रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन उद्यापासून 2 दिवस भारत दौऱ्यावर येणार आहेत आणि दौऱ्यादरम्यान ऊर्जा, संरक्षण आणि द्विपक्षीय व्यापार या महत्त्वाच्या विषयांवर व्यापक अशी चर्चा केली जाणार आहे। यामध्ये प्रामुख्याने रशियन तेल, क्षेपणास्त्र प्रणाली आणि लढाऊ विमानांची खरेदी याचा समावेश असणार आहे। मोठी बातमी आहे, उद्या एक महत्त्वाची घडामोड घडतीये, ती म्हणजे 2 दिवसांच्या दौऱ्यावर व्लादिमीर पुतीन असणार आहेत। भारताच्या दौऱ्यावर रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन उद्यापासून 2 दिवसांच्या दौऱ्यावर भारतात येणार आहेत आणि या दौऱ्यादरम्यान अनेक करार होणार आहेत। महत्त्वाच्या विषयांवर दोन्ही देशांदरम्यान चर्चा होणार आहे। ऊर्जा, संरक्षण यासारखे महत्त्वाचे विषय चर्चिले जाणार आहेत आणि द्विपक्षीय व्यापार आणि काही महत्त्वाच्या विषयांवर व्यापक चर्चा होणार आहे। प्रामुख्याने रशियन तेल, जो सध्या एक महत्त्वाचा विषय आंतरराष्ट्रीय पातळीवर गाजतोय, त्याचप्रमाणे क्षेपणास्त्र प्रणाली आणि लढाऊ विमानांची खरेदी या विषयांचा सुद्धा यामध्ये समावेश असणार आहे।